आसनगाव शेजारी ओव्हरवर वाईड तुटल्यामुळे याचा मोठा फटका आता लांब पल्ल्यांच्या गाड्याला बसलेला आहे आणि सध्या तुम्ही पाहता की या संपूर्ण मार्गावरती लांब पाड्या आता खोळंबलेल्या आहेत. मी सध्या आहे ते ठाणा रेल्वे स्थानकामध्ये आणि या स्थानकामध्ये आहे ते या ठिकाणी आसनगाववरून जी गाडी जाणार होती आगरतरा एक्सप्रेस ही गाडी आहे ती खोळंबलेली आहे. जवळपास आता पाऊण तास एक तास झालं या ठिकाणी ठाणा स्थानकामध्ये आहे ती गाडी सध्या उभी आहे. अशाच पद्धतीने आहे ते ठाणा कल्याण डोंबिवली आसनगाव या भागामध्ये ट्रॅकवरती आहे ते लांब पल्ल्याच्या गाड्या गेल्या तासभरापासून आहे त्या खोळंबलेल्या आहेत. ओव्हरऑल वायर तुटलेल्या आहे, आसनगाव या ठिकाणी तुटलेलं आहे. काम युद्ध पातळीवरती केलं जात आहे, मात्र ही अद्यापर्यंत गाडी आहे ते काम पूर्ण झालेलं नाही आहे, त्यामुळे ह्या गाड्या उभ्या आहेत. आपल्याबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहता की याच गाडीतले हे पॅसेंजर आहेत ते गेल्या एक तासापासून खोळंबलेले आहेत, त्यामुळे गाडीतनं खाली उतरून आहे ते पटरीवरती येऊन ते थांबलेले या ठिकाणी प्लॅटफॉर्मवरती येऊन थांबलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर क्या कहेंगे, कितना टाइम हो गया आप यहाँ पे? एक घंटे खराब हो गया, 8:08 का टाइमिंग था. अभी कितना, अभी कितना सोचो 56, एक घंटा होने आया अभी खड़ा है इधर प्लेटफॉर्म पे. अभी कोई उसका ये भी नहीं पता चल रहा है कि कभी खुलेगा कि नहीं खुलेगा, कुछ अलाउंस भी नहीं हो रहा है. अभी आदमी को जाना है, टाइम पे पहुँचेगा गाड़ी कि नहीं पहुँचे क्या भरोसा अभी है, यही चल रहा है. अभी देखिए क्या होता है आगे. क्या कुछ रीज़न बताया जा रहा है क्या? कुछ भी रीज़न नहीं, कोई अलाउंस भी, कोई कुछ भी नहीं हो रहा है, कोई अलाउंस भी नहीं कर रहा. आप देख रहे हो एक भी अलाउंस भी नहीं हो रहा है कि हाँ आगे क्या गाड़ी जाएगा कि नहीं जाएगा, कि कैंसिल होगा वो भी पता नहीं है अभी तक. एक तासापासून लोक थांबलेत खोळंबलेले आहेत, क्या कहेंगे, कितना टाइम हो गया यहाँ पे? एक घंटा से ऊपर हो गया यहाँ पे. नहीं कुछ भी नहीं बताया. तुम्ही बघता की लहान मुलं आहेत गाडीमध्ये, लहान मुलांना या ठिकाणी पालक वर्ग आहे ते बाहेर घेऊन येताना दिसत आहेत, मोकळ्या हवेमध्ये आणत आहेत. ट्रेन आहे ते एक तासापासून खोळंबलेली आहे, त्यामुळे आपण सध्या परिस्थिती ही पाहतोय की या संपूर्ण विशेषतः नाशिक मार्गावरून ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या जात आहेत त्या संपूर्णपणे या खोळंबलेल्या आहेत. सुदैवाची बाब अशी की आज रविवार आहे, सुट्टी आहे, त्यामुळे मुंबईतला आहे तो चाकरमानी मोठ्या प्रमाणामध्ये असेल, मुंबईला जाण्यासाठी निघतो. कल्याण डोंबिवली असेल, आसनगाव असेल, ठाणा असेल, या मार्गे मुंबईत जात असतो. मात्र आता या ठिकाणी आज रविवार असल्यामुळे जो मोठा या ठिकाणी प्रवाशांचा खोळंबा झाला असता तो कुठेतरी थांबलेला आहे. मुंबईत जो चाकरमानी रोज सकाळी उठून जातो तो कुठेतरी या संपूर्ण ह्याच्यापासून वाचलेला आहे, मात्र अद्यापर्यंत आसनगाव या ठिकाणची ओव्हरवायरचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, त्यामुळे अजूनही तासभरापासून आहे त्या गाड्या संपूर्ण मार्गावरती खोळंबलेले आहेत. प्रवाशी तुम्ही पाहताय ट्रेनमधून खाली उतरलेले आहेत, स्थाना ठाणे रेल्वे स्थानकावरती आहेत हे प्रवाशी उतरले आहेत. आणि कुठेतरी आपल्याला या ठिकाणी सकाळची वेळ आहे, नाश्ता मिळतो का याच्यासुद्धा शोधामध्ये हे आता प्रवासी स्थानकात आपल्याला फिरताना दिसत आहेत. कॅमेरामॅन विनय राजभरसह विनायक पाटील, एबीपी माझा, ठाणे. आधा घंटा हो गया हमें, आधा घंटा यहाँ रुके हुए हो गया, ज़्यादा हो गया. उसकी वजह से बच्चे थोड़ा सा रो रहे हैं, परेशानी है और कुछ नहीं. नहीं बच्चा खेल कूद रहा है, वैसे परेशान नहीं कर रहा, गाड़ी में चलता है तो फिर खेलता है. आसनगाव इथे ओव्हरऑल वायर तुटल्यामुळे याचा मोठा फटका लांब पल्ल्याच्या गाड्यांना बसलेला आहे. एक तासापासून आहे त्या गाड्या खोळंबलेल्या आहेत. मी सध्या ठाणा रेल्वे स्थानकामध्ये आहे आणि हे सर्व प्रवाशी तुम्ही पाहताय की हा आगरतळा एक्सप्रेस आहे आणि याच आगरतळा एक्सप्रेसमध्ये खोळंबलेले प्रवाशी आता ठाणा रेल्वे स्थानकावरती बाहेर पडलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. सर क्या कहेंगे, कितना टाइम हो गया अभी? एक घंटा हो गया सर, पूरा एक घंटा हो गया बेटे. आगे क्या हो गया, उसका मतलब क्या है? रीज़न बताया क्यों गाड़ी खड़ा है? वो मालूम नहीं पड़ा हम लोग को, अभी कुछ मालूम नहीं पड़ा. सुबह का टाइम है, कुछ नाश्ता वगैरह किया है कि नहीं? मिल रहा है नाश्ता? नहीं किया अभी. नहीं नाश्ता है नहीं, इधर स्टेशन पर है कि इधर नाश्ता? तो बारिश के मौसम में घर से निकल के आया इधर, बारिश के मौसम से अभी घर से निकल के आया था, खाना भी नहीं बना पाया इधर घर पे, तो जल्दी जल्दी आ गया बारिश के में, अभी खाना भी नहीं खाया इधर से. अभी यहाँ पे एक घंटा लेट हो गया.
आगे और कितना लेट होगा, टाइम से पहुँच नहीं पाएंगे हम। ट्रेन में भी कुछ नहीं मिल रहा आपको? अभी तो फिलहाल नहीं मिला, अब देखते हैं रास्ते पे क्या मिलता है नहीं मिलता। क्या कहेंगे सर, बहुत टाइम हो गया, बच्चा परेशान कर रहा है? नहीं, बच्चा अभी तो परेशान कर रहा है, बाहर रुका हुआ है ट्रेन, तो चलने के बाद परेशानी नहीं करता है। हाँ हाँ, एक घंटा हो गया ट्रेन रुके हुए, हाँ इसीलिए। अब आगे का क्या होगा, क्या है नहीं है, कोई बोले तार टूटा है, कोई बोला है मिट्टी घसका है, अभी कंफर्म नहीं पता है क्या हुआ है आगे। सर क्या कहेंगे, एक घंटा हो गया आपको यहाँ पे रुके? एक घंटा तो हो ही गया सर, अभी तक अभी एक भी अलाउंस नहीं हो रहा है, कोई कुछ पूछने के लिए तैयारी नहीं है। अभी आप भी सुन रहे हैं, कोई अलाउंस हो रहा है कि ट्रेन जाएगा कि नहीं जाएगा आगे, कुछ भी अलाउंस नहीं हो रहा है, कोई बोलने के लिए भी नहीं आ रहा है अभी। अभी आगे क्या होगा कौन देखा है। अभी सुबह के टाइमिंग कुछ ब्रेकफास्ट वगैरह हुआ कि नहीं? कुछ भी नहीं, अभी कहाँ ब्रेकफास्ट, 8 बजे आदमी घर से निकलता है कि चलो ट्रेन में कुछ करेंगे, तो अभी कहाँ कोई कहाँ ना चाय ना ब्रेकफास्ट कुछ नहीं। अभी यही है, देख लीजिए आगे क्या होता है, कौन भरोसा। अभी आप स्टेशन पे निकले हो, कुछ मिल रहा है कि ना स्टेशन में खाने के लिए? कुछ भी नहीं, कोई ब्रेकफास्ट अभी कुछ भी नहीं हुआ, बैठे हैं अभी सब आदमी। टाइम लग सकता है ऐसे कुछ इन्फॉर्म? कुछ भी है, कोई अलाउंस नहीं हो रहा है, कोई टाइम ही नहीं है। अभी ये भी नहीं इन्फॉर्म जा रहा है कि ट्रेन जाएगा कि नहीं जाएगा, एक घंटा लेट है, दो घंटा लेट है, कुछ भी है। नक्कीच अपन पाहतो की एक तासाच्या वर या ठिकाणी वेळ होऊन गेलेला आहे आणि खोळंबलेले आहेत लोक, सकाळची वेळ आहे आणि आपल्याला ब्रेकफास्टसुद्धा मिळत नसल्याचं त्या या ठिकाणी त्यांच्या तक्रारी आहेत। कॅमेरामन विनय राजबरसह विनायक पडेल, एबीपी माझा ठाणा। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।